बांगर धडाकेबाज चषकामध्ये ज्यानं 6 चेंडू 6 षटकार लगावले होते तोच तो फलंदाज निलेश बांगर. 20-18 मधला हा पहिला रेकॉर्ड म्हणता येईल 6 चेंडू 6 षटकार या निलेश बांगरच्या नावावर. आणि तसाच महाबली खली तसा आमचा कैलास भांडे एक लेफ्ट हँड फलंदाज नामांकित फलंदाज रँकिंग 5 ला असलेला फलंदाज. सामन्याला सुरुवात करायची आहे. करण स्पोर्ट पुणेली वर्सेस साई स्पोर्ट ओपन गटातील हा तिसरा सामना होतोय. सांघिक पहिला आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन प्रगतीपथावर गोलंदाज लक्ष्मण. स्ट्रायकर फलंदाज निलेश बांगर नॉन स्ट्रायकरला कैलास भांडे आणि गोलंदाजी मार्कवर लक्ष्मण. बघूया काय करतोय, काय लक्ष असेल आपल्या संघासाठी या लक्ष्मणचं. सामन्याला सुरुवात करायचे पंच. टाइमपास खूप झालाय. करण स्पोर्ट प्लीज सहकार्य करा. सांघिक पहिला आणि वैयक्तिक पहिल्या षटकातील पहिला चेंडू घेऊन जातोय गोलंदाज लक्ष्मण. राईट आर्म ओव्हर द विकेट मारा. पहिला चेंडू भिडकावून दिलाय. चेंडू जातो 1 बाउन्स सीमा रेषेबाहेर. चौकार. पंचांचा चौकाराचा इशारा. श्री गणेश होते चौकारानं. संघाचं खातं उघडतं चौकारानं आणि वैयक्तिक निलेश बांगर याचं खातं उघडतं चौकारानं. निलेश बांगर मॅन फ्रॉम गोटेगर. पहिल्या चेंडूवर चेंडूला एक चाबूक फटका मारला चौकाराच्या दिशेनं. डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या दिशेने मारलेला हा फटका पहिला चौकार. पुढील चेंडू आणि आता मात्र लाजवाब फटका. नक्कीच कव्हर पॉइंटच्या डोक्यावरनं डीप कव्हरच्या दिशेने मारलेला हा खणखणीत फटका. चौकार. बॅक टू बॅक 2 चौकार बघायला मिळतात इथे. चांगली अशी फलंदाजी निलेश बांगर आपल्या नावातला साजेशी फलंदाजी करतोय. याच निलेश बांगर यानं धडाक्याबाद चषकामध्ये 6 चेंडू आणि 6 षटकार लगावले होते. आणि इथे तीच काहीशी फलंदाजी किमया दाखवताना बॅक टू बॅक 2 चौकार. बघा तिसरा चौकार लागतो का. चांगली फलंदाजी. वैयक्तिक 8 धावांना खेळतोय. पहिल्या चेंडूवर फटका मारला होता डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला आणि आता मात्र कव्हरच्या पॉइंटवरनं डीप कव्हरच्या दिशेने मारलेला फटका. पुढील चेंडू आणि आता मात्र सुंदर चेंडू. नक्कीच काहीसा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, गॅप काढण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅटला एज लागून जातो डिक्लेअर झोन मध्ये. एका धावेसाठी एका धावावर धावफलक वाढते. धावसंख्या होते 3-9. 3 चेंडूच्या समाप्तीनंतर सांघिक पहिला आणि वैयक्तिक पहिल्या षटकातील बघायचं झालं तर 3 चेंडूची सांगता. चौथा चेंडू घेऊन जाईल. आता मात्र काहीसा राईट आर्म राऊंड द विकेट मारा करताना लक्ष्मण. लेफ्ट हँड फलंदाज कैलास भांडे याला. पुढचा चेंडू राईट राऊंड विकेट मारा. सुंदर फटका. नक्कीच चेंडू भिरकावून दिला सीमा रेषे बाहेर. षटकार. छत्रपतींचा छावाडे लगावला या 6 धावा. षटकार बघायला मिळतो. सुंदर फलंदाजी. वैयक्तिक फलंदाजीतून षटकाराने स्वतःचं खातं उघडतो कैलास भांडे. संघाची धाव संख्या 15. खूपच चांगली अशी फलंदाजी. पुढील चेंडू आणि आता मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न बीट होतो फलंदाज कैलास भांडे. चेंडू जातो निर्धाव. नक्कीच चांगला फलंदाजाला एक निर्धाव चेंडू म्हणजे गोलंदाजी नक्कीच पाठ थोपटली जाते, कारण की नक्कीच चांगली गोलंदाजी असते. अचूक टप्प्याचा मारा, कारण की या अगोदरच्या चेंडूवर षटकार लगावला होता. एक धगधग असते गोलंदाजाच्या मनामध्ये, परंतु चांगली अशी गोलंदाजी बघायला मिळते लक्ष्मण. पुढील चेंडू
पुन्हा एकदा लाजबाब चेंडू आणि पंचांचा इशारा बाद. एक मोठा मासा गळायला लागतोय. बाद होतोय कैलास बांडे. एक मोठा फटका साई स्पोर्ट्स संघाला. एक हार्ड हिटर फलंदाज बाद होतोय कैलास बांडे. एक मोठा फटका खेळण्याच्या नादात. धावसंख्या 15 एका षटकाच्या समाप्तीनंतर 15 धावा. आणि पुढील फलंदाज अभिजित सामान. अभिजित सावंत फलंदाजी साठी कैलास भांड्याची जागा भरून काढण्यासाठी येतोय. तर धावत जायचं अभि. त्वरित पुढील गोलंदाज आजमायचा. करण स्फोट अगोदर खूप टाइमपास केला हे लक्षात घ्यायचंय. पुढील गोलंदाज त्वरित आजमावायचंय. टाइम इज मनी. वेळ ही खूप महत्वाची. लक्षात ठेवा टुर्नामेंट ज्यावेळी असतात त्यावेळी टाइम टू टाइम सामने होणं गरजेचं असतं. सांघिक दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतो तो गोलंदाज गोविंदा. ओहो लाजबाब फटका आणि चेंडू जातो सीमा रेषे बाहेर. षटकार. डीप मिड विकेटच्या डोक्यावर गेलेला हा षटकार बघायला मिळतो. निलेश बांगर हवाई फायर करताना नक्कीच पहिल्या चेंडूवर चेंडू भिरकावून दिलाय. षटकार. पुढील चेंडू पुन्हा एकदा गोविंद सज्ज. राईट ओव्हर विकेट मारा. लाजबाब चेंडू स्टेट ड्राईव्ह. चांगला फटका. नक्कीच वन बाउन्स चौकार. लॉंगॉनच्या दिशेने मारलेला फटका. सुंदर फलंदाजी बघायला मिळते निलेश बांगर. 3 चौकार आणि 1 षटकाराच्या जोरावर वैयक्तिक 19 धावांवर खेळतोय तो म्हणजेच निलेश बांगर. पुढील चेंडू पुन्हा एकदा गोविंद सज्ज. लोअर फुल टॉस चेंडू त्याचा पुरेपूर फायदा उचलतो. पुन्हा एकदा चेंडू जातो सीमा रेषे बाहेर. चौकार. नक्कीच सुंदर फलंदाजी बघायला मिळते. अप्रतिम फलंदाजी. चेंडू सीमा रेषे बाहेर. चौकार. निलेशच्या फलंदाजीतून हा चौथा चौकार निघतोय. वैयक्तिक फलंदाजीतनं धावसंख्या 23 होते ती म्हणजेच निलेश बांगरेची आणि संघाची धावसंख्या होते ती 29. गोविंद आता मात्र काहीसा मागणं ठरतोय. 3 चेंडू 1 षटकार आणि 2 चौकार. लोअर फुलटा चेंडू नक्कीच त्याचा पुरेपूर फायदा उचलतोय. चेंडू भिरकावून देतो. पुन्हा एकदा सीमा रेषे बाहेर. बॅक टू बॅक 3रा चौकार. चौकारांची हॅट्रिक होते इथे. 3रा चौकार जातो या षटकामधला. 4 चेंडू झाले त्यामध्ये 1 षटकार आणि 3 लगातार चौकार. पुढील चेंडू पुन्हा एकदा. ओ लाजवाब फटका. चेंडू भिरकावून दिला. चेंडू खाली खेळाडू परंतु चांगला असं क्षेत्ररक्षण. एक धाव पूर्ण. दुसऱ्या वेळेचा प्रयत्न. दुसरी धाव यशस्वी. त्या पूर्ण तिसऱ्या वेळेचा प्रयत्न होतो का? नाही. 2च धाव समाधान. नक्कीच सुंदर क्षेत्ररक्षण बघायला मिळते. प्रेक्षणीय क्षेत्ररक्षण. 2 धावा आपल्या संघासाठी नक्कीच वाचवल्यात. नाहीतर हा 4था चौकार झाला असता. शेवटचा चेंडू या षटकातला धावफलक बघायचं झालं तर 35. ओहो सुंदर फटका. चेंडू जाते सीमा रेषे बाहेर. षटकार.
डीप कव्हरच्या डोक्यावरनं षटकार मारलाय. खूप कठीण असतं असा हा फटका खेळणं. नक्कीच निलेश बांगर का टेनिस जगतामध्ये त्याचं नाव घेतलं जातं. त्याची चांगली अशी फलंदाजी दाखवताना दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावफलक बघायचं झालं तर 41 धावा दोनच षटकामध्ये. वैयक्तिक 35 धावांवर खेळतोय तो म्हणजे निलेश बांगर. अर्धशतक झळकवतोय का बघूया. संघाचे संघ मालक शिवाजी सासे, शिवाजी सासे आणि सुपर सब आहेत त्यांचे सुपुत्र ज्यांच्या नावाने संघ खेळतोय करण. सांघिक तिसरा आणि वैयक्तिक पहिलं षटक गोलंदाजी मार्क गोलंदाज शिवाजी. पहिला चेंडू घेऊन जाईल आबी सावंत याला. नक्कीच सुंदर फटका. एकदा पूर्ण ते दिसवण्याचा प्रयत्न होतो का नाही. चांगलं क्षेत्ररक्षण. एका धाव समाधान. आतापर्यंत ही दुसरी एक धाव आली असेल. दोन षटकामध्ये दुसरी एक धाव सिंगलच्या स्वरूपात दिसते आपल्याला. फुल टच चेंडू. नक्कीच चेंडू जाईल. षटकार. पंचांचा इशारा. निलेशच्या फलंदाजीचा तिसरा षटकार येतोय. धावफलक भरकन वाढते. धावसंख्येला आकाराने गती मिळते. धावसंख्या होती ती 48. आणि वैयक्तिक फलंदाजी निलेश बांगर याची धावसंख्या झाली 41. अवघ्या 9 धावा आहेत त्या अर्धशतकासाठी. निलेश याला बघूया काय करतोय. पुन्हा एकदा चांगला असा फटका. एकदा पूर्ण होतो. दुसऱ्याचा प्रयत्न होतो का. गच्चाळ असे क्षेत्ररक्षण. चेंडू जातो सीमारेषेबाहेर. ज्यावेळी लक आपल्या जोडीला असते त्यावेळी अशाच घटना घडतात. सीमारेषेबाहेर. त्याच क्षेत्ररक्षकाने मगाशी चांगलं क्षेत्ररक्षण केलं होतं. 4 धावा वाचवल्या होत्या. धावसंख्या 52. अर्धशतक झळकतं साईस्पोर्ट संघाचं. नक्कीच टाळा आलाच पाहिजेत कारण की तिसरं षटक चालू आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा शिवाजी सज्ज. ओहो काहीशी आतुल येते. सुंदर गोलंदाजी. संघाचे संघ मालक आणि एक अनुभवी हा गोलंदाज आणि फलंदाज तोच म्हणजे शिवाजी सासे. एक नामांकित ऑलराऊंडर आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा राईट अमर विकेट मारा. लोअर फुलटॉप चेंडू. एकदा पूर्ण दुसऱ्याचा प्रयत्न होतो का नाही. एकाच धावेत समाधान. एका धावाने धावफलक वाढते. धावसंख्येला आकाराने गती. धावसंख्या होती 53. षटकातील शेवटचा चेंडू. पुढील चेंडू शेवटचा चेंडू. हो हो चांगला असा फटका. नक्कीच चेंडू जातोय सीमारेषे बाहेर. लॉंगॉनच्या दिशेने मारलेला सुंदर फटका बघायला मिळतो. 4 धावा. 4 धावांनी धावफलक होते ते 57. आणि निलेश बांगर याला अर्धशतक झळकवण्यासाठी अवघ्या 4 धावा आहेत. 46 धावांवर खेळतो तो निलेश बांगर. मॅन फ्रॉम गोटेगर. त्याच्या खेळीचं विश्लेषण सांगायचं झालं तर 3 षटकार आणि 5 चौकार. सुंदर फलंदाजी आणि सांघिक 4थं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन होता तो गोलंदाज बंटी.
ताई इकडनं जा, पटापट धावत जायचंय. पळ सुटा, पळ सुटा. चार धावा आहेत निलेश बांगरेला अर्धशतक धावण्यासाठी. आणि चांगला असा फटका, चांगलं क्षेत्ररक्षण. एकदा पुन्हा दुसरा धावाचा प्रयत्न, परंतु नाही. एका धाव समाधान. वैयक्तिक 47 धावा आणि धावफलक संघाचं 58, 68 सॉरी 58. सुंदर फटका आणि नक्कीच चांगलं असं क्षेत्ररक्षण. गोविंदाचं एकदा पूर्ण, एका धाव समाधान. चांगली अशी गोलंदाजी मात्र बघायला मिळते, ती म्हणजे बंटियाची. अर्धशतक झळकवण्यासाठी 3 धावांची गरज आहे. तो निलेश याला बघूया काय करतो षटकार चौकार, कोणत्या पद्धतीने अर्धशतक झळकवतो. पुढील चेंडू आणि चेंडू भिरकावून दिला सीमारेषे बाहेर. अर्धशतक झळकते. नक्कीच बॅट वरती करायची त्यांनी पुन्हा एकदा. धन्यवाद निलेश. वैयक्तिक पहिली 50 निलेशच्या फलंदाजीतून बघायला मिळते. वैयक्तिक 53 धावांवर खेळतोय. सुंदर फटकेबाजी. पुढील चेंडू पुन्हा एकदा वायफायर. चेंडू भिरकावून दिला. चेंडू जातोय सीमारेषे बाहेर. षटकार. धावफलक भरकन वाढते. धावसंख्येला आकार. धावसंख्या होती ती 71, 71. चार चेंडू झाले आहेत. बंटी पहिल्या 2 चेंडूवर चांगली गोलंदाजी केली होती, एक धाव दिली होती, परंतु पुढील 2 चेंडू 2 बॅक टू बॅक षटकार. बघा तिसरा षटकार लगावतो का निलेश. वैयक्तिक 59 धावांवर खेळतोय. वैयक्तिक 59 धावांवर खेळतोय. चांगला असा फटका. नक्कीच एकदा पूर्ण होतो. गोविंद तिथे हजर. गचाचं क्षेत्ररक्षण. दुसऱ्या धावाचा प्रयत्न, परंतु नाही. एका धाव समाधान. एका धावाने धावफलक वाढतं. धावसंख्या होती ती 72. शेवटचा चेंडू असेल या षटकातला. सांघिक चौथा आणि वैयक्तिक पहिलं षटक बंटियाचं. शेवटचा चेंडू बघूया काय करतोय अभिजित सावंत. चांगला असा फटका आणि गचा असे क्षेत्ररक्षण. एकदा पूर्ण. दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि इथे दुसरी धाव व्यवस्थित पूर्ण आणि 49चा 3 धावांचा इशारा. 3 धावांनी षटक संपते. धावसंख्या होते ती 75. अजून एक षटक आहे. या षटकामध्ये जर 25 धावा काढल्या तर 100 पूर्ण होऊ शकते. धावांचं षटक होऊ शकतं. 75 आतापर्यंत. चेंडू द्यायचं जरा. चेंडू द्यायचं. पुढील चेंडू नक्कीच चांगला असा चेंडू. शिवाजी चांगली अशी गोलंदाजी. सांघिक 5वा आणि वैयक्तिक दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू जातो निर्धाव. पुढील चेंडू चांगला असा फटका. नक्कीच चेंडू भिरकावून दिला सीमारेषे बाहेर. षटकार. धावसंख्याला आकार आणि गती. धावसंख्या होती ती 81 आणि वैयक्तिक 65 धावांना खेळतोय तो म्हणजे निलेश. 66 धावांना खेळतो वैयक्तिक.
हो नक्कीच सुंदर चेंडू ब्लॉकहोल पद्धतीचा चेंडू येतो चांगला असं क्षेत्ररक्षण बघायला मिळते दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि इथे दुसरी धाव व्यवस्थित पूर्ण 2 धावांनी धावफलक वाढते धावसंख्या होते ती 83 षटकातील अजून 3 चेंडू शिल्लक हो हो सुंदर फटका आणि फटक्यावर झटका निलेश बांगरबाद वैयक्तिक 66 धावांवर बाद होतोय 68 धावांवर माफ करा 68 वैयक्तिक फलंदाजीतून नक्कीच प्रेक्षकांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत या फलंदाजासाठी प्रेक्षक नक्कीच टाळ्या झाल्या पाहिजेत कारण की पहिलं अर्धशतक झळकवलं निलेशाने सुंदर फलंदाजी आणि आता मात्र जात होते खाडीटर फलंदाज षटकारांचा अतिश बादशाह श्रावण डोंगरे मॅन फ्रॉम गोटेघर नक्कीच निलेश बांगरेचं कौतुक करावं तेवढं कमी सुंदर फलंदाजी पहिलं अर्धशतक झळकवलं या साई चषकामध्ये अजून 2 चेंडू शिल्लक हवाई फायर चेंडू भिरकावून दिला सीमारेषेवर षटकार नक्कीच श्रावण डोंगरे हार्डिटर फलंदाज का बोललं जातं या फटक्यावरनं दिसलं असेल वैयक्तिक फलंदाजी षटकारानं आपलं खातं उघडतं धावसंख्येला आकाराने गती धावसंख्या 89 सुंदर फटका बॅक टू बॅक 2 षटकार आणि षटक संपते धावसंख्या 96 टू विन करंट स्पोर्ट करंट स्पोर्ट कुणोली संघ ओपनिंग जोडी मैदानात पाठवायचे विजयासाठी 96 धावांचं डोंगर उभा केला तो साई स्पोर्ट संघानं ओपनिंग जोडी मैदानात जाताना गोविंद आणि सूरज ओपनिंग जोडी मैदानात सज्ज होते ती म्हणजे सूरज आणि गोविंद एक नावाजलेला फलंदाज गोविंद या खाडीदरच्या मैदानामध्ये उत्तुंग षटकार मारण्या माहीर आहे
मयुरेश त्या गाडीचा आरसा बादला करायला सांगायचं थोडं. पहिला चेंडू नक्कीच कायचा स्लोरन चेंडू होता. पहिलीच गाडी. थँक्यू. पहिला चेंडू होता निर्धाव. नक्कीच मिड स्टंपला चेंडू होता. पडल्यानंतर काहीसा खाली राहिला. गोविंद अपेक्षा करत असेल नक्की चेंडू उसळली गेली, परंतु चांगले असं व्हेरिएशन गोलंदाजीचं श्रावणाचं सांगित. पहिल्या व्यक्ती पहिल्या षटकातील दुसरा चेंडू राईटमध्ये मारा. सुंदर फटका बघायला मिळतो. नक्कीच दोन्ही चेंडूवर जातो. एक धाव पूर्ण होतो. दुसऱ्या धावचा प्रयत्न होतो इथे आणि दुसरी धाव व्यवस्थित पूर्ण. या दोन धावांनी धावफलक वाढतोय. संघाचा श्री गणेश होतोय. दोन धावांनी वैयक्तिक गोविंद याचं खातं उघडतं. दोन धावांनी डिश करल्याच्या दिशेने चांगला असा फटका बघायला मिळाला. पुढील चेंडू काहीसा मोठा फटका खेळण्याच्या नादात एज जातोय. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जातोय. धावफलक 3 धावा 3 चेंडूच्या समाप्तीनंतर. नक्की सुंदर गोलंदाजी, परंतु करण स्पोर्ट कुडोली संघ जर विजय हवा असेल तर मोठे फटके घालणं गरजेचं. पुढील चेंडू विकेट मारा. सुंदर फटका. नक्कीच चेंडू जातो गॅप मधनं. चेंडू खाली जेडी धावतोय, परंतु चेंडू जाईल सीमा रेषे बाहेर. एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने सुंदर फटका. डीप एक्स्ट्रा कव्हरच्या बाहेर सीमा रेषे बाहेर. चौकार. या चौकारनं धावसंख्येला आकार मिळतोय. धावसंख्या 4 ने वाढते. धावसंख्या होते ती 7. 4 चेंडूच्या समाप्तीनंतर. 5वा चेंडू पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज श्रावण डोंगरे आणि नक्कीच सुंदर फटका. चेंडूच्या मागे कामेश धावतोय, परंतु नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण आणि एकदा पूर्ण. दुसऱ्याचा प्रयत्न. दुसरी धाव पूर्ण. तिसऱ्या धावाचा प्रयत्न आणि तिसरी धाव व्यवस्थित पूर्ण. या 3 धावांनी धावफलक वाढते. धावसंख्या होते ती 10. शेवटचा चेंडू असेल या षटकातला. शेवटचा चेंडू या षटकातला. बघूया काय होतंय. सुंदर चेंडू. चेंडू जातो निर्धाव आणि षटक संपते. एका षटकाच्या समाप्तीनंतर धावफलक 10. आणि आता मात्र गोलंदाजी मार्कवर गोलंदाज जेडी, ज्यानं वयाच्या खूपच कमी वयात आपलं टेनिस जगतामध्ये चांगलं नाव रोशन केलंय, चांगलं नाव कोरलंय, ते म्हणजे जेडी यानं. पुढील चेंडू सांघिक दुसरा आणि वैयक्तिक पहिल्या षटकातील पहिला चेंडू. हो, चांगला स्विंग चेंडू बघायला मिळतोय, चांगलं व्हेरिएशन. का जेडीयाचं टेनिस जगतामध्ये नाव घेतलं जातं त्या पहिल्या चेंडूवर दाखवतोय, दर्शवतोय, तो म्हणजे जयदीप बोंडविले, मॅन पंप कळंब गोकुळगाव. सुंदर फटका एकदा पूर्ण होतोय. दुसऱ्या वेळेचा प्रयत्न होतो का बघूया. यस, नो, यस, चांगला असं क्षेत्ररक्षण. तिसऱ्या वेळेचा प्रयत्न होतो ते आणि हो, लाजवाब. नक्कीच सुंदर थ्रो आणि सुंदर त्रिफळा आउट होतोय, रनआउट होतोय, तो म्हणजेच सूरज बाद होतोय. सूरजाची जागा भरून काढण्यासाठी होतो, तो म्हणजेच वैभव. मित्र थोडं धावत जायचं, तुझं वॉर्मअप होईल. पुढील चेंडू नक्कीच चांगला असा चेंडू जातो, निर्धाव.
गोलबन संघाचा कर्णधार आणि ठुणे संघाचा कर्णधार, गोलबन संघाचा कर्णधार आणि ठुणे संघाचा कर्णधार. गोलबनवाला संघाचा कर्णधार इथे हजर आहे. ठुणा संघ आपला संघ नायक इकडे बोलवायचे. पुढील होणारा सामना. ओहो, लाजबाब चेंडू. नक्कीच गोविंद काहीसा हैराण होतोय कारण की चेंडू काय समजत नाहीये. 6 चेंडू 6 व्हेरिएशन मध्ये टाकण्याचा ख्याती आहे गोलंदाजाची. 6 चेंडू अचूक टप्प्याचे. पुढील चेंडू पुन्हा एकदा जोडी सज्ज आणि आता मात्र पुन्हा एकदा चेंडू जातोय लेग बॅकच्या सुरुवात. पंचांचा इशारा. डिक्लेअर झोन मध्ये धावसंख्या मंदावलेली. धावसंख्या आहे ती 13. शेवटचा चेंडू या षटकातला. हो हो, लाजबाब गोलंदाजी, सुंदर गोलंदाजी, परंतु एक चिकी धावगणात यश आणि षटक संपतंय. धावसंख्या आहे ती 14. अवघ्या 4 धावा दिल्या या जेडीयानं. नक्कीच सुंदर गोलंदाजी बघायला मिळते जेडी. मूर्ती लहान पण कीर्ती महान असा हा गोलंदाज. पुणे संघाचा संघनायक. पुणे संघ नाहीतर पेनल्टीचा सामना करावा लागेल, लक्षात घ्यायचंय. ठिळे संघ. ठुणा संघ. हॉटस्पॉट ठुणे संघचा संघनायक. पहिला चेंडू सेट फटका सीमारेषे बाहेर. षटकार. नक्कीच पहिल्या चेंडूवर रोहण्याच्या षटकार लगावतोय गोविंद. चेंडू द्यायचा आहे. आलेला आहे मॅच. चेंडू आलेला आहे. नक्कीच काहीसा टीव्ही घेताना जेडी गोलंदाजाला. ओहो, लाजवाब फटका. नक्कीच सुंदर फटका बघायला मिळतो. 1 बाउंस सीमारेषेवर. चौकार. या 4 धावांनी धावसंख्येला आकार आणि गती मिळते. धावसंख्या होते ती 24. एक षटकार आणि दुसरा चौकार. पुन्हा एकदा चांगला असा फटका बघायला मिळते. लॉंगॉनच्या दिशेनं चांगलं असं क्षेत्ररक्षण स्वतः संघाचा संघनायक कैलास भांडे याच्याकडनं. परंतु एक धावकार रोखू शकत नाही. का धावाने धावफलक वाढते. धावसंख्या होती ती 25. षटकातील अजून 3 चेंडू शिल्लक उर्वरित. आता मात्र चांगलं असं कमबॅक करतो गोलंदाज रोहन. जेडी काय असं टिप्स देताना रोहन याला. नक्कीच पंचांचे दोन्ही आज समांतर असतील. वाईट चेंडू अतिरिक्त स्वरूपात एक धाव मिळते. एका धावाने धावफलक वाढते. धावसंख्या होते ती 26. पुन्हा संघ शेवटची वॉर्निंग जर आला नाही तर तुम्हाला नक्कीच 2 धावांची पेनल्टी लागेल. शेवटचा कॉल असेल तुमच्यासाठी.
चांगला असा फटका, पुन्हा एकदा कैलास बांडे याच्याकडे चेंडू, परंतु एक धाव काय रोखू शकत नाही. चांगला असा थ्रो, एका धावाने धावसंख्येला आकार, धावसंख्या होते ती 27. थेंबे थेंबे तळ्यासाठी असं काहीशी धावसंख्या चालू आहे, कारण की 96 धावांचा डोंगर पार करणं, षटकार आणि चौकारांची बरसात करावी लागेल जर विजय मिळवायचा असेल. पुढील चेंडू, पुन्हा एकदा वाईट चेंडू, 55 दोन्ही समांतर. धावसंख्या 1 ने वाढती, एक्स्ट्रा स्वरूपात एक धाव मिळते, धावसंख्या होते ती 28. 2 चेंडू शिल्लक अजून या षटकातील. सुंदर फटका, श्रावण डोंगरे तिथे हजर. काहीच 2 धावा, या 2 धावांनी धावफलक वाढते, धावसंख्या होते ती 30. शेवटचा चेंडू असेल या षटकातला. कैसा पायामध्ये क्रॅम्प आलाय तो म्हणजे श्रावणाच्या. नक्कीच आता मात्र सुंदर चेंडू, षटक संपतंय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावफलक बघायचं झालं तर 30 धावा, विजयासाठी 12 चेंडू आणि 66 धावांची गरज. आणि गोलंदाजी मार्कवर गेले ऍक्शन होते आशिष आगरकर सारखी, यावेळेस काहीसा चेंजेस आहे. आणि आता मात्र स्वतःच्याच नावाने आपली ओळख करणारा तो म्हणजे काम आहे, फीट कायम असेल. ते सकाळीच हाताला जास्त तेल लागल्या कारणाने हे चेंडू सुटतायत. आणि गोलंदाजी मार्कवर फीट कायम असेल, नक्कीच पंचांचा इशारा. हर्षा गोगले, नाम तो सुना होगा. गोलंदाजी मार्कवर टोपण नाव काहीसं डी, शिडी माडी असं काहीतरी डी. पुढील चेंडू, पहिला चेंडू ब्लॉक पद्धतीचा चेंडू, नक्कीच सुंदर चेंडू टाकला होता हर्षानं. सांघिक चौथा आणि वैयक्तिक पहिल्या षटकातील पुढील चेंडू, लाजवाब चेंडू, चांगला असं क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा. आणि आता मात्र फलंदाज बाद, चांगलं क्षेत्ररक्षण काम आहे चव्हाण. पुढील फलंदाज धावत यायचं जरा, योगेश. पुढील चेंडू हर्षा, चांगली गोलंदाजी बघायला मिळते. आणि आता मात्र सुंदर फटका बघायला मिळतो, चेंडू जातोय सीमा रेषेबाहेर, चौकार. या 4 धावांनी धावफलक वाढते, धावसंख्या होती ती 39. पुढील चेंडू, सुंदर फटका आणि लाजवाब झेल. वाह, सुंदर झेल. बाद होते गोविंद, चांगली फलंदाजी, चांगली लढत देण्याचा प्रयत्न केला गोविंदानं, परंतु अपयश होते. झेल घेतला जातो, धावसंख्या स्थिर आलेली धावसंख्या आहे ती 39. षटकातील उर्वरित अजूनही 2 चेंडू शिल्लक. चांगला असा फटका, परंतु मागे किती जोरात मारलं तरी एकच धाव.
एका धावाने धावफलक आणि षटक संपतंय. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावफलक आहे ते 43. शेवटचं षटक आणि बघूया कोण टाकतं शेवटचं षटक. तरी टाइमपास नको साऊथस्पोर्ट संघ, तरी पूर्ण आजमून घ्यायचंय कारण की 6 चेंडू आणि भरपूर धावा हव्यात. तर कोणीच टाइमपास करू नका. नियम सगळ्यांसाठी सेम. आता मात्र जातो तो छोट्या, हाईट ही छोट्या आणि नावे छोट्या. तर धावत जायचं मित्र. ओके. चांगला असा फटका आणि चौकार. या फटक्याला गरज होती ते एंडिंगला होते. पुढील चेंडू चांगला असा फटका, नक्की सुंदर फटका बघायला मिळतोय. पुन्हा एकदा सीमारेषेवर चौकार. बॅक टू बॅक 2 चौकार लगावतो फलंदाज. नक्कीच ओपनिंगला येण्याची गरज होती या फलंदाजाला. धावसंख्येचा अर्धशतक जवळतोय 51 धावा. हॉटस्पॉट पुणे आणि डीके स्पोर्ट गोलबन या दोन्ही संघांमध्ये होणारा पुढील सामना, त्याची नाणेफेक जिंकले ती गोलबन संघानं प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं. फलंदाजीसाठी आमंत्रित केले ते म्हणजे पुणे संघाला एक काटेकी टक्कर बघायला मिळेल आणि इथे मात्र गडी बाद. धावत जायचं मित्रा. हा धावत जायचं. गेस्ट आहे की काय बंद नाही. रिवर्स करण्याचा प्रयत्न, डिक्लेअर स्वरूपात एक धाव. शेवटचा चेंडू बघूया षटकार मारतो की चौकार. एक मोठा फटका खेळणं गरजेचं. शेवटचा चेंडू सुंदर फटका आणि विजय. आणि मी पुढील समालोचनासाठी जगदीश सरांना विनंती करतोय की पुढील समालोचनाचा भार सांभाळायचा आहे.